नमस्कार मित्रांनो, प्रमोद तोंडवलकर या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत रावस मासा कटिंग आणि त्याची फ्राय रेसिपी. चला तर बघूया. हा रावस मासा मच्छी मार्केटमधून घेऊन तिथूनच साफ करून त्याचे पीसेस करून घेत आहोत. ही रावस माशाची अशी कवली काढली जातात. आणि हा डोक्याकडचा नको असलेला भाग कापून टाकावा. हे पंख पण कापायचे असतात. आता ह्या रावस माशाचे आपल्याला पाहिजे तशी आपण पीसेस करून घेत आहोत. हे रावस माशाचे पीस साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे पीसेस एका भांड्यामध्ये घेऊन त्याला हळद, मीठ आणि कोकम, आगर आणि लाल मिरची सोबत लसूणचे वाटण तयार करून थोड्या वेळासाठी लावून ठेवायचे आहे. आपल्याला फ्राय करण्यासाठी रवा किंवा तांदळाचे पीठ आणि लाल तिखटचं एक मिश्रण तयार करून त्याच्यामध्ये ह्या तुकड्या बुडवून आणि फ्राईंग पॅनमध्ये तेल ओतून फ्राय करायला सुरुवात करायची आहे. आता हे मॅरिनेट केलेले रावस माशाचे तुकडे या पिठाच्या मिश्रणामध्ये बुडवून घ्यायचे आहे. सगळ्या बाजूला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. मग नंतर एका फ्राईंग पॅनमध्ये तेल सोडून त्यात हे पीसेस फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहेत. थोड्या वेळाने ह्या तुकड्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फ्राय होतील. आता असा डार्क कलर आल्याने आपल्याला कळते की आता हे जवळपास फ्राय होत आले आहेत. आता हे रावस माशाच्या तुकड्या फ्राय झालेल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा रावस मासा फिश फ्राय च्या रेसिपीचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल पण लिहा. धन्यवाद.